जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी आणखीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण डीजे सॉन्गवरती बनवलेला आहे। तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केले तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असे नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो। तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल्स केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर भावांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल केलं तर जॉईन करून घ्या, तिथे पण आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। तर आजच्या व्हिडिओचे मटेरियल तिथे उद्या अपलोड आपण करत असतो। आणि भावांनो, व्हिडिओ एडिटिंग करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथे आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग भावांनो, जरासे वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मशीन ओपन करून घ्यायची आहे। अलर्ट मशीन ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मशीनमध्ये बुकमार्क पेस्ट लिंक आणि सिक्युरिटी पेस्ट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला बुकमार्क पेस्ट लिंक ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर काहीच अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथे या पहिल्या ग्रुपवरती टच करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर परत तुम्हाला इथे 1 नंबरच्या ग्रुपवरती टच करून घ्यायचं आहे। त्यानंतर तुम्हाला परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला खालच्या 2 नंबरच्या लेअरवरती टच करून 2 नंबरच्या लेअरवरती टच केल्यानंतर आपल्याला परत कलर अँड फिलमध्ये जायचं आहे। कलर अँड फिलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे 4 ऑप्शन दिसणार आहेत। तर त्या चौथ्या ऑप्शनवरती तुम्हाला टच करायचं आहे। टच केल्यानंतर आपला फोटो इथं येऊन जाणार आहे। तुम्हाला जर हा चेंज करून घ्यायचा असेल तर काय करायचं आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे। त्याच्यावरती टच केल्यानंतर तुम्हाला कोणता पण फोटो इथं घेऊन घ्यायचा आहे। अशा पद्धतीने आपल्याला तिथे फोटो ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथे बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे। इमेज हेडोमध्ये जायचं आहे। इमेज हेडोमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे। फोटो घेतल्यानंतर आपल्याला 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। फिल स्क्रीन केल्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपल्याला तो फोटो वाढवून घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर त्याच्यावरती प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला आपल्या ग्रुपच्या खाली घेऊन घ्यायचं आहे। ग्रुपच्या खाली घेतल्यानंतर परत त्या फोटोवरती टच करायचं आहे। फोटोवरती टच केल्यानंतर ब्लेंडिंग या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि ब्लेंडिंग आपल्याला काहीची अशी कमी करून घ्यायची इथपर्यंत। त्यानंतर काय करायचं आहे, आपला ग्रुप इथं मोठा होऊन जाणार आहे। तर काय करायचं आहे, त्या ग्रुपवरती टच करायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे। त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला 1 नंबरच्या ग्रुपवरती टच करायचं, परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर परत आपल्याला इथं 2 नंबरच्या ग्रुपवरती टच करून घ्यायचं आहे। परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर इथं आपल्याला 2 लेअर दिसणार आहेत। तर आपल्याला खालच्या लेअरवरती टच करायचं आहे। कलर अँड फिलमध्ये जायचं आहे। कलर अँड फिलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला फक्त काय करायचं आहे, इथं कलरच्या चौथ्या ऑप्शनवरती टच करून घ्यायचं आहे। आपला इमेज इथे ॲड होऊन जाणार आहे। तुम्हाला चेंज करून घ्यायचं असल्यास त्या इमेजवरती टच करायचं आहे। कलर अँड फिलमध्ये जायचं आहे। इथं खाली इमेजच्या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला हवा असलेला इमेजेस तुम्ही तिथं चेंज करून घेऊ शकता। तर अशा पद्धतीने आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपल्याला 2 नंबरच्या ग्रुपवरती टच करायचं आहे। परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर परत आपल्याला 2 नंबरच्या ग्रुपवरती टच करायचं आहे। परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि 2 लेअर दिसणार आहेत, त्याच्या खालच्या लेअरवरती टच करायचं आहे। कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि 4 नंबरच्या ऑप्शनवरती टच करून घ्यायचं आहे। इथं आपला इमेजेस शो होऊन जाणार आहे। तरी इमेज चेंज करायचं असलं तर तुम्हाला इथं खाली इमेजच्या ऑप्शनवरती टच करून तुम्ही चेंज करून घेऊ शकता। त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपल्याला इथं 3 नंबरच्या ग्रुपवरती टच करायचं। परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर परत तुम्हाला इथं 2 लेअर दिसणार आहे। तर आपल्याला वरच्या लेअरवरती टच करायचं आहे। कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि आपल्याला 4 नंबरच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे। आपल्या इमेज इथं शो होऊन जाणार आहे। तुम्हाला चेंज करून घ्यायचं असलं तर तुम्हाला खाली इमेजच्या ऑप्शनवरती टच करून चेंज करून घेऊ शकता। त्यानंतर आपल्याला दुसऱ्या लेअरवरती टच करायचं आहे। कलर अँड फिलमध्ये जायचं आहे। परत आपल्याला 4 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन आपल्या इमेज इथं शो होऊन जाणार आहे। त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपल्याला काय करायचं, आपल्या 8.7 सेकंदापर्यंत जायचं आहे। तिथपर्यंत आल्यानंतर काय करायचं, आपल्याला त्या प्लसवरती क्लिक करायचं आहे। इमेज हँडोमध्ये जायचं आहे आणि तिथून आपल्याला तिथं फोटो आपले बीटप्रमाणे आपले ॲड करून घ्यायचे आहेत। सर्वच फोटो आपल्याला तिथे बीटप्रमाणे आपले ॲड करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला सेट करून घ्यायचे आणि समोरच्या बीटपासून एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे। तर अशाच पद्धतीने आपल्याला लास्टपर्यंत फोटो ॲड करून घ्यायचे आहेत। तर मी फटाफट सर्व फोटो इथे ॲड करून घेऊन घेतो।
तर बाण आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आपल्याला इथं स्टार्टिंग लावायचं आहे। स्टार्टिंग लावायचं आहे आपल्याला इथं 8.7 सेकंदापर्यंत यायचं आहे। त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज हॅडोमध्ये जायचं आहे। इमेज हॅडोमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक ब्लॅक शॅडो इमेज घ्यायचा आहे। ब्लॅक शॅडो इमेज घेतल्यानंतर आपल्याला इथं परत आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज हॅडोमध्ये जायचं आहे आणि आपल्याला रेशमी कार्टेक्स PNG ॲड करून घ्यायचं आहे। ॲड करून घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे। 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन थोडंसं आपल्याला लहान करून घ्यायचं आहे। लहान करून घेतल्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शनवरती येऊन आपल्याला टेक्स्ट PNG खाली सरकवून घ्यायचं आहे। खाली सरकवून घेतल्यानंतर आपल्या पूर्ण व्हिडिओवरती आपल्याला वाढवून घ्यायचं आहे। वाढवून घेतल्यानंतर आपल्याला इथे शेकीपिक द्यायचे, त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपल्याला इथे शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि आपला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 8.7 सेकंदापर्यंत जायचं आहे। 8.7 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे। इमेजपर्यंत आल्यानंतर पहिलं फोटोवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे। पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथं हे सर्वच फोटोला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। तर मी इथं फटाफट सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट करून घेऊन घेतो। आपल्याला इफेक्ट कुठपर्यंत पेस्ट करून घ्यायचा आहे, तर 1 नंबरचा इफेक्ट आपल्याला आपण इथं समोर एक्स्ट्रा 2 बीट दिलेला आहे। इथं आपण एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत। 10 सेकंदापर्यंत आपण एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत, तिथपर्यंत आपल्याला हा 1 नंबरचा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपल्याला शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे। कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे। परत आपल्याला इथं बनवतो प्रोजेक्ट आपला ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 10 सेकंदापर्यंत जायचं आहे। 10 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं आता त्या फोटोवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे। पेस्ट करून आपल्याला इथं लास्टपर्यंत आता हा इफेक्ट पेस्ट करत जायचा आहे। इथून आपल्याला लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व फोटोला इफेक्ट इथं पेस्ट करून देऊन देतो। तर पाहून आपल्या सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट करून झालेला आहे। त्यानंतर काय करायचं आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज हॅडोमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक बॉर्डर PNG ॲड करून घ्यायची आहे। बॉर्डर PNG घेतल्यानंतर आपल्याला परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज हॅडोमध्ये जाऊन आपल्याला इथं आपल्या नावाचा लोगो किंवा इंस्टाग्रामचा लोगो ॲड करून घ्यायचा आहे। तर आपण इथं चॅनलचा लोगो ॲड करून घेऊया। लोगो घेतल्यानंतर आपल्याला तो मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन लहान करून घ्यायचा आहे। लहान करून घेतल्यानंतर व्यवस्थित आपल्याला एका कोपऱ्यामध्ये आपल्याला तो ॲडजस्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आपल्याला आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपल्याला तो बॉर्डर PNG आणि आपल्या चॅनलचा लोगो तिथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे। त्याकरता आपल्याला इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे, व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे। तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय।